Is this a dog? Very good. आता मला विचारायचे, तो मुलगा आहे का? Is this a boy? Is this a boy? Very good. Is this a boy? Boy. Boy. हा. अशोक सूर्यवंशी जॉईन झाला का अशोक? भाग्यश्री अनम्यूट कर आणि एक मी सांगतो ते विचार. हा मोबाईल आहे का? Is this mobile? सांगा रे, बरोबर आलं का तिचं? Is this a mobile? व्हेरी गुड, व्हेरी गुड. इज धिस अ मोबाईल? A mobile. अ मोबाईल. A mobile. व्हेरी गुड. राज तू विचार. राज. हाँ सर. हा तू विचार. मी सांगतो तुला. हे रिमोट आहे का? Is this a remote? आता सुजाता तू उत्तर दे. सुजाता अनम्यूट कर. सुजाता तू उत्तर दे. हे रिमोट आहे का? त्याचं उत्तर कसं द्यायचं? यस, दिस इज अ रिमोट. उत्तर कसं द्यायचं? यस, Yes. दिस This इज is अ a remote. रिमोट. Remote. लक्षात सर्वांच्या? आता मी विचारतो राजला. राज माईक चालू कर. हाँ सर. हा. इज दिस अ बॉय? तो मुलगा आहे का? नाही, त्याचं मराठीतून अर्थ झालं. तू त्याचं उत्तर द्यायचं आहे आता इंग्रजीतून. इज दिस अ बॉय? Yes. Is this a boy? नाही, यस, दिस इज अ बॉय. Yes, this is a boy. दिस इज अ बॉय. Boy. उर्जन कॅमेरा व्यवस्थित ठेव आणि लक्ष दे. उर्जन तू निगेटिव्ह उत्तर द्यायचं. दिस इज अ बॉय. तू निगेटिव्ह उत्तर द्यायचं. This not boy. पहा कसं उत्तर द्यायचं. दिस इज नॉट अ बॉय. दिस इज नॉट अ बॉय. तो मुलगा नाही. तो मुलगा नाही. आपल्याला लिहिण्यापेक्षा जास्त प्रॅक्टिस करायचे, एकमेकांसोबत बोलून, एकमेकाच्या प्रश्नाचं उत्तर देऊन. प्रगती निगेटिव्ह उत्तर दे. प्रगती. हो सर. दिस इज अ होम. त्याचं तू निगेटिव्ह करून दे उत्तर. This is not a home. दिस इज नॉट अ होम. आता तू प्रश्न विचार. हे घर आहे का? Is this home? Is this a home? व्हेरी गुड. इज दिस अ होम. हा, बोलायची सुद्धा आपली फोनेटिक्स असली पाहिजे. आपण इंग्रजी बोलतोय, एक एक अक्षर न बोलता कसं विचारायचं? इज दिस अ होम? हे घर आहे का? उत्तर देणाऱ्याने कसं द्यायचं? यस, दिस इज अ होम. हो, हे घर आहे. नो, दिस इज नॉट अ होम. नाही, हे घर नाही. आता अशोक आवाज येतो का? हा, तू उत्तर द्यायचं. हा राम नाही. आपण इंग्रजीतून कसं म्हणणार? This is not Ram. Not a Ram. बर, थोडं चुकलंय त्याचं. कोण दुरुस्त करते रे? मी सर. बरोबर. Is this a Ram? हा राम नाही. या वाक्याचं आपल्याला निगेटिव्ह करायचंय.
Not व्हेरी गुड. धिस इज नॉट राम. धिस इज नॉट राम. हा राम नाही. ज्या वेळेस व्यक्तीचं नाव येते त्या सेंटेन्स मध्ये, त्या वाक्यामध्ये घ्यायचं नाही. आलं का लक्षात? हो सर. हो. हा, त्याच्यानंतर आता फोन अनम्यूट करेल. चला, कोणाचं राहिलं प्रॅक्टिस? सर्वांचं प्रॅक्टिस झालं पाहिजे. सर्वांना वाक्य बोलले पाहिजे. सुशांत. सुशांत. हा काय? हा, तू सांग. हे शिक्षक नाहीत. इंग्रजीतून कसं म्हणायचं? This is not teacher. This is not a teacher. This is not a Not teacher. a teacher. हे शिक्षक नाही. नाही. नितेश. काय सर? नितेश. काय सर? हा, तू सांग. हे शिक्षक आहेत. पॉझिटिव्ह सांगू सर? हा, निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह सांग. काय सांगू? हे शिक्षक आहेत. This is the teacher. This is a teacher. Teacher. हे शिक्षक आहेत. आहेत. पहा, आता आपण निगेटिव्ह, पॉझिटिव्ह आणि इंट्रोगेटिव्ह हे तिन्ही वाक्य शिकलेले आहेत. शिकले का? हो सर. या तिन्ही वाक्याचा आपण एकत्रित सराव करणार आहोत. या तिन्ही वाक्यांचा एकत्रित सराव करणार आहोत. तर तिन्ही वाक्य एकदाच कोणी म्हणून दाखवते का मला? हा, सावली. दम. अर्णव, मोबाईल हात लावू नको. This is a boy. This is a boy. पॉझिटिव्ह सेंटेन्स झाला. व्हेरी गुड. हा, निगेटिव्ह. This is not Ram. व्हेरी गुड. हा राम नाही. दिस इज नॉट राम. व्हेरी गुड. आता इंट्रोगेटिव्हचं एक आपल्याला प्रश्न विचारायचे आहे. हा राम आहे का? Is this Sham? इज दिस श्याम? हा श्याम आहे का? व्हेरी गुड. तिन्ही वाक्य एकदम अतिशय बरोबर विचारलेली आहे. त्याच्यानंतर स्नेहा. एक निगेटिव्ह, एक पॉझिटिव्ह आणि एक इंट्रोगेटिव्ह तिन्ही वाक्याचा आपण सराव करत आहोत. This is a rabbit. मराठीतून सांगायचं लगेच. This is हा a ससा rabbit. आहे. हा ससा आहे. व्हेरी गुड. निगेटिव्ह त्याच एकाच वाक्याचं निगेटिव्ह करायचं त्यालाच. This is not a rabbit. हा ससा नाही. हा, आता क्वेश्चन विचार एक. Is this a home? एक घेतल्यानंतर त्यालाच कंटिन्यू चालू द्यायचं. इज धिस अ होम? इज धिस अ रॅबिट? हा ससा आहे का? मग आता आन्सर देईल आपल्याला प्रगती. इज धिस अ रॅबिट? This is a rabbit. नाही. यस. Yes, दिस इज अ रॅबिट. आणि तुला आता जर नकारार्थी उत्तर द्यायचं असेल, नाही तो ससा नाही असं म्हणायचं असलं तर नो, धिस इज नॉट अ रॅबिट. नो, धिस इज नॉट अ रॅबिट. नाही, तो ससा नाही. मग आता आपल्याला 5 ओळीचं संभाषण करायचंय एकमेकासोबत. तर आता मराठीतून विचारायला आपल्याला सुजाता आणि उत्तर देईल स्नेहा आणि प्रगती. चल सुजाता, मराठीतून विचारतीने इंग्रजीतून देईल उत्तर.
हे आंबा आहे का? त्याचं इंग्रजीतून करून तू हे कर स्नेहा. Mango. हा Is this a mango? इज धिस अ मँगो? हा आंबा आहे का? व्हेरी गुड. आता तू एक विचार, तिने उत्तर देईल तुझ्या क्वेश्चनचं. हे चिमणी आहे का? थांबरा. Sparrow. इज धिस अ पॅरो? इज धिस अ स्पॅरो? ही चिमणी आहे का? कोणाचा आवाज आहे रे? सिद्धांत. चला त्याच्यानंतर नितेश आणि अशोक. नितेश आणि अशोक. नितेश आणि अशोक. काय सर? नितेश तू मराठीतून विचारायचं, अशोक तू उत्तर द्यायचं प्रश्न तयार करून. हो सर. हा अशोक. धिस नितेश मराठी. हे पलंग आहे. This he. हा बरोबर आहे अशोक. चल हे अशोक इंग्रजी. अशोक इंग्रजी. This is a goat. नाही, त्यानं काय म्हणलंय? पलंग. कॉट म्हणायचं. धिस इज अ कॉट. हा पलंग आहे. धिस इज अ कॉट. हा पलंग आहे. आता हाच प्रश्न तयार करून विचारायला आपल्याला सुशांत. सुशांत माईक अनम्यूट कर आणि प्रश्न विचार. हा पलंग आहे का? हा पलंग आहे का? हा इंग्रजीतून विचार. कोण विचारते रे इंग्रजीतून प्रश्न? हा पलंग आहे का? मी विचारू सर. सर मी विचारू काय सर? ये कोणाचं चालू आहे? सिद्धांत. सिद्धांत आहे सर. सिद्धांत मोबाईलला हात लावायचं नसते. पहा तर आपलं काय चालू होतं? हा पलंग आहे का? हा कोण विचारते? मी विचारू सर. हा विचार. थांबा नितेश. इज धिस अ कॉट? व्हेरी गुड. इज धिस अ कॉट? हा पलंग आहे का? तर त्याचं उत्तर देईल सुजाता. सुजाता उत्तर दे. येस, धिस इज अ कॉट. हा निगेटिव्ह उत्तर दे लगेच. नो, धिस इज नॉट अ कॉट. व्हेरी गुड. पहा आपण कालपासून आतापर्यंत पॉझिटिव्ह धिस इज अ होम, हे घर आहे. त्याच्यानंतर धिस इज नॉट अ होम, हे घर नाही. त्याच्यानंतर हे घर आहे का? इज धिस अ होम? हे घर आहे का? यस, धिस इज अ होम. नो, धिस इज नॉट अ होम. नाही, हे घर नाही. इथपर्यंत आपण शिकलो. तर यामध्ये कोणाला काही अडचण आहे का? नाही सर. नाही. एक मिनिट मला फक्त
उर्जन हा चला. तर आपण आतापर्यंत धिसचा वापर कसा करायचा हा शिकलेला आहे. आलं का सर्वांच्या लक्षात? हो हो सर. सर. हो सर. याच पद्धतीने आपण आपल्याला आता आपल्या संभाषणाला पुढे नेऊ आणि दॅटचा वापर कसा करायचा शिकूया. संपलं. लिहून घ्या. दॅट म्हणजे काय? तो तिथे. तो तिथे. तिथे. दॅटचा वापर दॅटचा वापर दूरची एकवचनी वस्तू, व्यक्ती, फळ, फूल, झाड, प्राणी, पक्षी दर्शवण्यासाठी होतो. दॅटचा वापर दूरची एकवचनी वस्तू, व्यक्ती, फूल, झाड, प्राणी, पक्षी यांना दर्शवण्यासाठी होतो. दॅट म्हणजे तो ती ते झाड आहे. मराठीतून कसं म्हणतो आपण? ते झाड आहे. इंग्रजीतून कसं म्हणायचं आता त्याला? दॅट इज अ ट्री. कसं म्हणायचं? दॅट इज अ ट्री. दॅट इज अ ट्री. आलं का लक्षात? दॅटचा वापर कसा करायचा? दूरची एकवचनी वस्तू, एकच वस्तू आहे पण दूर आहे, पण आपल्याला दिसत आहे. आता मी इथे बसून आहे आणि माझ्यापासून थोडं दूर खिडकी आहे, तर मी कसं म्हणणार? दॅट इज अ विंडो. काय म्हणणार? दॅट इज अ विंडो. चला एका एकाने एक एक वाक्य सांगा बरं दूरचे. नितेश. हा सर. हा सांग एक वाक्य दॅट वरच. दॅट इज अ ट्री. दॅट इज अ ट्री. त्याला दूर झाड दिसत आहे, त्याला काय म्हणला? दॅट इज अ ट्री. चला दुसरं कोण सांगतोय? दॅट इज अ फॅन. हा कोण सांगला? भाग्यश्री. हा भाग्यश्री काय सांग परत एकदा मोठ्यानं. दॅट इज अ फॅन. दॅट इज अ फॅन. फॅन का? व्हॅन, VAN व्हॅन. दॅट इज अ व्हॅन. पहा दूर गाडी एका ठिकाणी उभा टाकलेली आहे, तर ती आपल्याला गाडी दाखवायचं असेल, सांगायचं असेल ती व्हॅन आहे किंवा ती गाडी आहे, तर कसं म्हणायचं? दॅट इज अ व्हॅन. आता आपण शाळेच्या बाहेर दूर उभा आहोत आणि शाळेकडे बोर्ड दाखवून म्हणायचंय आपल्याला ती शाळा आहे. काय म्हणायचं? ती शाळा. हा तर आपल्याला तो म्हणून दाखवाल राज. दॅट इज अ स्कूल. व्हेरी गुड. दॅट इज अ स्कूल. चला त्याच्यानंतर आता
भाग्यश्री झाली, राज झाली, अशोक. That is a mat. दॅट इज अ मॅट. आता मराठीतून सांग बरं अशोक. हे चटई आहे. नाही, चुकीचं मराठीतून सांगतो. दॅट म्हणजे काय? तो, ती, ते दूरच्या वस्तूसाठी आपण वापरतोय. दॅट इज अ मॅट. आणि चटईला तो म्हणत नाही आपण, म्हणतो का रे कधी? नाही सर. हा, हे अक्षर पण 3 दिलेले आहेत आपल्याला. या तिन्हीपैकी कोणतं अक्षर कोणत्या वाक्याला वापरायचं हे पण आपल्याला बोलण्यातून लक्षात आलं पाहिजे. ती चटई आहे. दॅट इज अ मॅट. दॅट इज अ मॅट. चला, त्याच्यानंतर आता सांगेल अर्णव. That is a door. दॅट इज अ Door. डोर. व्हेरी गुड. आता मराठीतून सांग बरं अर्णव. हे दरवाजा आहे. दॅट इज अ डोर. बर, हे दरवाजा आहे म्हणतो का आपण? नाही, काय म्हणतो मग? दरवाजा आहे. हा दरवाजा आहे. काय म्हणतो? हा दरवाजा. That is a door. हा, उर्जन. That is a bag. दॅट इज अ बॅग. मराठीतून सांग. ते बॅग आहे. ते बॅग आहे. बरोबर, ती बॅग आहे. त्याच्यानंतर That सांगायला is a fan. कोण सांगायला? एक आहे का ना? प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. That is a fan. कोण आहे? कोण बोललं? सावली. That is a bag. दॅट इज अ Bag. झालं ना. बॅगचं आताच आपण वाक्य दुसऱ्या विद्यार्थ्यांना सांगितलं. तू दुसरं सांग. That is a chair. दॅट इज अ Chair. शर्ट का? Chair. ती खुर्ची आहे. चेअर. हा हा. दॅट इज अ चेअर. ती खुर्ची आहे. व्हेरी गुड. सुजाता. That is a cat. दॅट इज अ कॅट. सुजाता, दॅट इज अ कॅट म्हणजे काय? तो मांजर आहे. असं म्हणतो का आपण त्याला कधी? ते मांजर. ते मांजर म्हणतो आपण. काय म्हणतो? ते मांजर आहे. दॅट इज अ कॅट. ते मांजर आहे. चला, याच्यानंतर कोण राहिलं? हा, सुशांत. That is a table. व्हेरी गुड. मराठीतून सांग. ते टेबल आहे. बरोबर आहे का रे? दॅट इज अ टेबल. ते टेबल आहे. चला, त्याच्यानंतर कोण राहिलं? सर, हा हा, कोण राहिलं त्यांना सांगा. चला. that is a dog. दॅट इज अ डॉग म्हणजे काय? तो कुत्रा आहे. व्हेरी गुड. दॅट इज अ डॉग. तो कुत्रा आहे. आणि तो आपल्या जवळ बसलेला असला तर कसं म्हणणार तू? This is a dog. This is a dog. लक्षात राहू द्यायचं. दॅट शिकायला म्हणजे धिस विसरून जायचं असं नाही. जवळ आपल्या बसलेला असेल तर धिस इज अ डॉग. आणि दूर असला तर दॅट इज अ डॉग. बर, मला विचारायचं आहे, तो कुत्रा आहे का? याचा क्वेश्चन हा कोण आहे? एका ना, याचा मला प्रश्न विचारायचा आहे. तो कुत्रा आहे का? इज दिस अ डॉग? मी काय म्हणलो? तो. धिस म्हणजे काय येते? हा, ही, ये. बरोबर. मी काय म्हणलो? तो कुत्रा आहे का? दूर बसलेला आहे, तो एकटाच आहे. तो कुत्रा आहे का? मी सांगू सर? हा सर मी सांगू? हे काय? Is that a dog? इज दॅट अ डॉग? कसं विचारायचं? इज दॅट अ डॉग?
तो कुत्रा आहे का, आणि तो आपल्या नेमकं जवळ बसलेला असेल तर कसं विचारणार आपण? Is this this a dog? तो कुत्रा आहे, हा कुत्रा आहे का? जवळ असेल तर काय म्हणायचं? इज दिस अ डॉग. आणि दूर असेल तर इज दॅट अ डॉग. Dog. आलं का लक्षात? हो सर. हा, आता मला दूर मुलगा उभा आहे, तर तो मुलगा आहे का हे विचारायचं आहे, आणि ते राज विचारला आपल्याला इंग्रजीतून. राज, Is this a boy? मग आपण काय म्हटलेलं आहे? दूर मुलगा उभा आहे. आपल्या जवळ उभा आहे का तो? हा, मग काय शब्द घ्यावा लागेल? Is this a boy? बरोबर आलं का रे अशोक? त्याचं राजचं बरोबर आहे का अशोक? नाही. नाही. तर बरोबर आपल्याला नितेश विचारून दाखवल. नितेश विचार बरं. Is that a बॉय dog? बॉय बॉय. आता परत एकदा विचार नितेश. Is that a boy? व्हेरी गुड. इज दॅट अ बॉय? तो मुलगा आहे का? अर्णव, मोबाईल शांत ठेवून एका ठिकाणी बसून राहायचं. खुर्ची टेबल सर्वांनीच लक्षात ठेवायचं. आणि हे दिलेले वाक्य लिहिले की तुम्ही? दिस इज अ ट्री, दॅट इज अ ट्री. ते झाड आहे, दॅट इज अ व्हॅन. त्याच्या पुढे तुम्ही मराठीतून लिहायचं. आलं का लक्षात? हो सर. पुढे किंवा खालच्या ओळीला. हो सर. तर आता पुढचा प्रश्न विचारेल मी, मराठीतून सांगतो आणि अर्णव इंग्रजीतून विचारेल. अर्णव, केलास का म्यूट? अर्णव, अर्णव, चला ठीक आहे. त्याच्यानंतर सुशांत. सुशांत, हा, ती मुलगी आहे का? इंग्रजीतून विचारायचं आहे आपल्याला. ती मुलगी आहे का? That is a girl. तू काय उत्तर दिलास? दॅट इज अ गर्ल. ती मुलगी आहे. तुझ्या इंग्रजी वाक्याचा अर्थ काय होतो? दॅट इज अ गर्ल. ती मुलगी आहे. पण आपल्याला प्रश्न विचारायचे आहे, ती मुलगी आहे का? Is that a girl? Is that a girl? व्हेरी गुड. इज दॅट अ गर्ल? ती मुलगी आहे का? यस, दॅट इज अ गर्ल. होय, ती मुलगी आहे. नो, दॅट इज नॉट अ गर्ल. नाही, Not a ती girl. मुलगी नाही. नाही. चला, त्याच्यानंतर सुजाता. सुजाता, दूरच्या एका वस्तूकडे बोट दाखवून प्रश्न विचारायचं. तुझ्याच हॉलमध्ये बसलेल्या दूर दिसणाऱ्या वस्तूकडं बोट दाखवून एक प्रश्न विचारायचं. Is that a door? इज दॅट अ डोर? हा, विचारताना सुद्धा आपल्या वारंवार सांगतोय मी की आपण प्रश्न विचारत आहोत, आपण इंग्रजी बोलत आहोत, याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. इज दॅट अ डोर? तो दरवाजा आहे का? त्याचं उत्तर द्यायचं. अशोक त्याचं उत्तर देईल. इज दॅट अ डोर? अशोक, इज दॅट अ डोर? ते दरवाजा दूर आहे. तू त्याचं उत्तर द्यायचं आहे. इज दॅट अ डोर? ते दरवाजा आहे का? कोण उत्तर देईल? नितेश? मी सर. हा, चल ठीक आहे. भाग्यश्री, इज दॅट अ डोर? हा, नितेश, इज दॅट अ डोर? Yes, that is a door. यस, दॅट इज अ डोर. Yes, that is a door. आहे. पहा, बऱ्याच जणांचं आहे. लक्ष नाही. अशोकचं सुद्धा त्यापैकीच एक आहे, लक्षच नाही त्याचं. नाही गेलं तर त्याला नक्कीच प्रश्नाचं उत्तर आलं असतं. तर आपण काल आणि आज जवळची एकवचनी वस्तू
आणि दूरची एकवचनी वस्तू कशी दाखवायची, इंग्रजीतून प्रश्न कसे विचारायचे, उत्तर कसे द्यायचे, होकारार्थी उत्तर कसं द्यायचं आणि नकारार्थी उत्तर कसं द्यायचं, इतक्या गोष्टी आपण शिकलेलो आहोत. आलं का लक्षात? तर हो, तुम्ही सर. सर्वांनी काय करायचं माहित आहे का, कालचं तसंच न सोडून देता कालचे फक्त 2-4 वाक्य लिहायचं. कसं, धिस इज अ पेन, ही पेन आहे. परत त्याला दूर करायचं, दूर पेन आहे आपल्याला. दॅट इज अ पेन, ती पेन आहे. That is a pen. आलं लक्षात? इज धिस अ पेन, ही पेन आहे का? यस, धिस इज अ पेन. Pen. दॅट अ पेन, ती पेन आहे का? यस, दॅट इज अ Yes. पेन. Pen. दॅट इज नॉट अ पेन, ती पेन नाही. अशा पद्धतीनं संभाषण तुम्ही तुमच्या वहीवर लिहून आपल्या शाळेच्या ग्रुपवर पाठवायचंय. आलं का लक्षात सर्वांना? हो सर. आणि उद्यापासून शाळा सुरू आहे तरी पण आपला ऑनलाईन क्लास चालूच राहील. आलं लक्षात? हो सर. तोपर्यंत तुम्ही एकमेकासोबत 5-10 मिनिटं इंग्रजीतून संभाषण करणार नाही, तोपर्यंत भरपूर काही आपल्याला या घटकामध्ये शिकायचंय. आलं लक्षात? हा, किती लिहून आणायचे? आपल्या मनानं वाक्य लिहायचे.